नमस्कार. आपले सर्व स्वागत करतो. माझे नाव सुनील खुडे. मित्रांनो, माझ्या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबून ऑल करा. जेव्हा जेव्हा मी व्हिडिओज अपलोड करीन तेव्हा तुम्ही पहिले पाहू. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत सर्व परीक्षेत पास होण्याची ट्रिक 100%. आज या विषयावर बोलणार आहोत. आपल्याला पास होण्यासाठी, निदान काटावर पास होण्यासाठी आज मी तुम्हाला ट्रिक सांगत आहे. 1. 8च्या 8 प्रश्न सोडवणे गरजेचे आहे. 2. खाडाखोड न करणे. 3. सर्व प्रश्नांची उत्तरं एक एक पान लिहिणे. अशा प्रकारे दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर मागे लिहिणे. 4. अशा प्रकारे 2 बोट जागा सोडून उत्तरे लिहिणे. 5. सुरुवातीला जे आपल्याला पुरवणी देतात त्यातच सर्व प्रश्नांची उत्तरे लिहिणे. जास्त पुरवणी घेऊ नका. 6. ज्या विषयाचा अभ्यास केलाय तेच लिहा. दुसरं काही लिहू नका. अभ्यासाच्या रिलेटेडच लिहा. दुसरं काही लिहू नका. कॉपी करू नका. मागे वळून पाहू नका. जेवढं तुम्हाला येईल तेवढंच लिहा. तुम्ही पास होणारच शकता. मित्रांनो, आज आपण इथेच थांबूयात. भेटूयात नवीन व्हिडिओत. गणपती बाप्पा मोरया.